पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत खासदारांसाठीच्या एकशे चौऱ्याऐंशी सदनिका असलेल्या नव्या बहुमजली इमारतीचं उद्घाटन झालं हे संकुल शाश्वत विकास आणि संस्कृती यांचं प्रतीक व्हावं यासाठी आपली वचनबद्धता असली पाहिजे असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं संकुलातल्या इमारतींना कृष्णा गोदावरी कोसी आणि हुगळी अशा देशातल्या चार महान नद्यांची नावं दिली असून या नद्या लोकांच्या जीवनात आनंद निर्माण करतात त्याचप्रमाणे या संकुलामुळे लोकप्रतिनिधींच्या जीवनातही आनंद निर्माण होऊ अशा सदिच्छा पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केल्या या ठिकाणी खासदार प्रतिनिधित्व करत असलेल्या प्रत्येक प्रांताच्या सणांचं आयोजन व्हावं त्यात लोकसहभाग असावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलं भारतची चार महान नद्या जो करोड़ों जनों को जीवन देती है अब उनकी प्रेरणा से हमारे जनप्रतिनिधियों के जीवन में भी आनंद की नई धारा बहेगी कुछ लोगों को परेशानी भी होगी कोसी नदी दिख... रखा है नाम तो उनको कोसी नदी नहीं दिखेगी उनको बिहार का चुनाव नजर आएगा तो ऐसे छोटे मन के लोग जो होते हैं उनकी परेशानियों के बीच भी मैं जरूर कहूंगा कि नदियों के नामों की परंपरा देश की एकता के सूत्र में हमें बांधती है सांसदों को जिस तरह आए दिन परेशानियों का सामना करना पड़ता था नए आवासों में गृह प्रवेश के बाद उससे मुक्ति मिलेगी सांसद साथी अपनी समस्याओं से मुक्त रहेंगे तो वो अपना समय और अपनी ऊर्जा और बेहतर तरीके से जनता की समस्याओं के समाधान में लगा पाएंगे यहां देश के अलग अलग राज्यों और क्षेत्रों के सांसद एक साथ रहेंगे आपकी उपस्थिती प्रतीक बनेगी दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात खासदारांसाठी एकही नवं घर बांधण्यात आलं नव्हतं दोन हजार चौदापासून पासून खासदारांसाठी साडेतीनशे घर बांधण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं यामुळे खर्चातही मोठी बचत होणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले या कार्यक्रमाला लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू उपस्थित होते संस्कृति सभ्यता की प्रतीक है यह हमारी विविधता के साथ साथ राष्ट्रीय एकता और सद्भावना के प्रतीक भी है हमारा प्रयास है कि आने वाले समय में जब नए मान्य सांसद चुनकर आए तो उनको चुनकर आते ही उनको आवास की उपलब्धता करा दी जाए ताकि वो अपने संसदीय कार्य को और बेहतर कार्यकुशलता से कर सके यावेळी आवास परिसरात पंतप्रधानांनी सिंदूरचं रोप लावलं पंतप्रधानांनी यावेळी श्रमजीवींशीही संवाद साधला बाबा खडकसिंग मार्गावर बांधलेलं हे संकुल स्वयंपूर्ण आणि पर्यावरणपूरक आहे संकुलातल्या सर्व इमारती भूकंपरोधी असून हरित तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर यात केला आहे